नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत विणायला अतिशय सोपा मिनी हार्ट. त्यासाठी आपल्याला लागणार आहे यार्न म्हणजेच धागा, हुक, डार्निंग नीडल आणि कात्री. चला तर उशीर न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया मॅजिक रिंगने. आता 3 चेन करून घेऊया. यानंतर आपल्याला 3 ट्रेबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. आता यानंतर आपल्याला 3 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. तर आपले इथे 3 ट्रेबल क्रोशे आणि 3 डबल क्रोशे झालेले आहेत. यानंतर एक चेन करूया आणि आता पुन्हा एक ट्रेबल क्रोशे करून घ्यायचा आहे. तर इथे आपल्या हार्टचा अर्धा भाग झालेला आहे. हाच पॅटर्न आपल्याला आता दुसऱ्या बाजूला विणायचा आहे. तर पुन्हा एक चेन करून घेऊया. यानंतर पुन्हा 3 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. आणि आता 3 ट्रेबल क्रोशे करून घेऊया. आता शेवटी 3 चेन करून घेऊया आणि इथे मॅजिक रिंग मध्ये धागा टाकून स्लिप स्टिच करूया आणि हे धाग्याचे सुरुवातीचे टोक ओढून मॅजिक रिंग बंद करून घेऊया. आणि बस आपला मिनी हार्ट तयार आहे. आता हा उरलेला धागा डार्निंग नीडलच्या मदतीने प्रोजेक्टच्या मागच्या बाजूला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे शिवून घ्यायचा आहे. आणि उरलेला धागा कात्रीने कापून टाकायचा आहे. याने आपल्या प्रोजेक्टला छान फिनिशिंगही येईल. आणि पहा किती सुंदर आला आहे आपला मिनी हार्ट. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.